माननीय जवाहरलाल नेहरू यांचं जे पर्व होतं ते आणि आताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो कार्यकाळ आहे अशा दोन विभागामध्ये आपल्याला आयडिया ऑफ इंडियाचं वर्गीकरण करता येईल. मित्रांनो, रायसोनी हिल्स हेच त्यांना भारत वाटत होतं, जे आता नवी दिल्ली आहे तो आणि तो परिसर म्हणजे संसद असेल, राष्ट्रपती भवन असेल, मंत्र्यांचे बंगले असतील, सगळी मंत्रालयाची कार्यालय असतील, या ठिकाणालाच त्यांना वाटत की हाच भारत आहे. परंतु न्यायाची बाजू जर बघितली तर ते स्वतः पंतप्रधान असताना भारतरत्न झाले, पण ज्यांनी या देशाला सामाजिक न्यायाची भूमिका समजावून सांगितली, नुसती समजावली नाही सामाजिक न्याय दिला, त्या घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फिपीसीएचं सरकार येईपर्यंत भारतरत्न पुरस्काराची वाट बघावी लागली. सदाभाऊंनी विचाराचं सगळं खळं लुटून नेल्यानंतर मागे काही शिल्लक राहिलेलं नाही, तरी सुद्धा आता या कार्यक्रमामध्ये औपचारिकता म्हणून माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं 6वी युवा संसद आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित शेतकऱ्यांचे नेते माननीय सदाभाऊ, माननीय लोकशाहीचे नवीन संपादक, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे, तुमचं अभिनंदन. कमलेश सुतार साहेब, माननीय जाधवर साहेब, त्यांचे चिरंजीव शार्दूल जाधवर, सरपंच आदर्श म्हणून ज्यांचा सन्मान झाला त्या रंजनाताई गायकवाड, जिल्हा परिषदचे आदर्श सदस्य माननीय संजय गिलान, व्यासपीठावरती उपस्थित विद्यार्थी नेते पार्थ पटले आणि कुणाल दंडवते, माझे सहकारी मित्र डॉक्टर वैभव ताड, उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पत्रकार मित्र, असा विषय आम्हाला दिलाय आयडिया ऑफ इंडिया. खर तर अनेक वक्त्यांनी या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन केलं. व्यासपीठावरती उपस्थित असणारे सदाभाऊ खोत, माननीय जाधवर, माननीय कमलेशजी सुतार साहेब, उस्मानाबाद सारख्या दुष्काळी जिल्ह्यातून पुण्यामध्ये येणं, इतकं मोठं इन्स्टिट्यूट उभा करणं हे बदलत्या भारतातलंच एक उदाहरण आहे. मरळनाथपुरी नावाच्या छोट्याशा गावात शेतकऱ्याच्या घरात जन्माला येणं, शेतकऱ्यांच्यासाठी संघर्ष करणं, विधान परिषदेचा सदस्य होणं, राज्यातल्या सरकारमधला राज्यमंत्री होणं हेही बदलत्या भारतातलं एक उदाहरण आहे. आणि एका सामान्य कुटुंबात जन्माला येऊन लोकशाही सारख्या चॅनेलचं संपादक होणं हे सुद्धा बदलत्या भारताचं स्वरूप मानणारा मी कार्यकर्ता आहे, आणि मी तर तुमच्यासमोर उभाच आहे. माझं गाव तर 100 घराचं गाव आहे, पडळकरवाडी. त्या गावातून राजकारण ही संकल्पनाच कधी आम्हाला माहीत नव्हती. गावचा सरपंच हे फार मोठं पद वाटणार अशा कार्यकर्त्याला विधान परिषदेमध्ये संधी देणं देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सुद्धा बदलत्या भारताचं स्वरूप आहे. जे सदाभाऊंनी तुम्हाला सांगितलं, प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित, ही जी भूमिका भाऊंनी मांडली ही काही टीका म्हणून मांडलेली नाही. मित्रांनो, इथं सगळे उपस्थित तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली मुलं असतील, गाव गाड्यातली मुलं असतील, सगळ्या परिसरातून आलेली मुलं असतील, तर तुम्हा सगळ्यांना हा विषय माहिती व्हायला पाहिजे, तुम्हा सगळ्यांना या विषयाची जाणीव असायला पाहिजे. मित्रांनो, आयडिया ऑफ इंडियाचं जर वर्गीकरण करायचं म्हटलं तर दोन टप्प्यामध्ये करायला पाहिजे. भाऊंनी तो सांगितला, स्वातंत्र्यानंतरचा काळ आणि आताचा अलीकडचा काळ. मी असं म्हणेन की पहिले पंतप्रधान माननीय जवाहरलाल नेहरू यांचं जे पर्व होतं ते आणि आताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो कार्यकाळ आहे अशा दोन विभागामध्ये आपल्याला आयडिया ऑफ इंडियाचं वर्गीकरण करता येईल. मित्रांनो, माननीय जवाहरलाल नेहरू साहेबांच्या काळामध्ये जी परिस्थिती होती
आणि आता माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या काळामध्ये जी परिस्थिती आहे, बदलती परिस्थिती आहे, याचा आपण सगळ्यांनी मित्रांनो व्यवस्थितपणे नीटपणे विचार केला पाहिजे की आज ज्या भारतामध्ये आपण राहतोय, माननीय जवाहरलाल नेहरूंच्या काळामध्ये इंग्रज आणि युरोपच्या विचारांचा त्या काळात त्यांच्यावरती प्रभाव होता, त्या दृष्टिकोनातून रायसोनी हिल्स हेच त्यांना भारत वाटत होत, जे आता नवी दिल्ली आहे तो आणि तो परिसर म्हणजे संसद असेल, राष्ट्रपती भवन असेल, मंत्र्यांचे बंगले असतील, सगळी मंत्रालयाची कार्यालय असतील, या ठिकाणालाच त्यांना वाटत की हाच भारत आहे. परंतु अखंड भारताकडे त्यांनी ज्या दृष्टिकोनातून बघणं अपेक्षित होत, प्रामुख्यानं ईशान्य भारतामध्ये तिथल्या तरुणांनी हातामध्ये शस्त्र घेतली, नक्षलवादाला त्यांनी जवळ केलं आणि तिथं अनेक हत्याकांड झाली, अनेक वेळा लोकांना वेठीस धरलं गेलं, अनेक वेळा अधिकाऱ्यांच्या तिथं हत्या करण्यात आल्या, आणि त्या लोकांना मुख्य प्रवाहात आणणं गरजेचं असताना सुद्धा त्या काळामध्ये तिकडं दुर्लक्ष केलं गेलं. आज अभिमानानं सांगण्याची गोष्ट आहे की ईशान्य भारतामध्ये आज तिथल्या युवकांच्या हाताला काम आणि तिथं पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं फार मोठं योगदान माननीय पंतप्रधानांच्या काळामध्ये गेलंय, त्यामुळे तिथल्या पोरांनी हत्यार बाजूला ठेवली आणि आज भारत देशाचे नागरिक म्हणून एका चांगल्या पद्धतीनं ती मुलं आता देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. मित्रांनो, जवाहरलाल नेहरूंच्या काळामध्ये तुम्ही सामाजिक न्यायाची बाजू जर बघितली तर ते स्वतः पंतप्रधान असताना भारतरत्न झाले, पण ज्यांनी या देशाला सामाजिक न्यायाची भूमिका समजावून सांगितली, नुसती समजावली नाही सामाजिक न्याय दिला, त्या घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फिपीसीआयचं सरकार येईपर्यंत भारतरत्न पुरस्काराची वाट बघावी लागली. म्हणजे इतका काळ गेला, यांनी स्वतःच्या स्वतःला दिला पुरस्कार, परंतु बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला त्यांना फिपीसीआयचं सरकार यावं लागलं. ही परिस्थिती बदललेली होती, ही सिच्युएशन होती. अखंड जगामध्ये भारत देशाचं एक वेगळं महत्व आहे, अखंड जगामध्ये आपल्या संस्कृतीचं एक वेगळं महत्व आहे, आपली कला असेल, लोककला असतील, संस्कृती असेल, आपल्या परंपरा असतील, ह्या जपण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेब ताकदीनं करतायत. त्याचाच एक भाग म्हणून 2022 फेब्रुवारी महिन्यामध्ये काशी विश्वेश्वराच्या कॉरिडॉरचा लोकार्पण झाला आणि अखंड देशभरानं या कॉरिडॉरचं स्वागत केलं, कौतुक केलं. आणि जेव्हा आक्रमण झालं होतं काशी विश्वेश्वराच्या मंदिरावरती, म्हणजे अखंड देशातल्या अनेक मंदिरांची तोडफोड झाली, काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार एकदा शंकराचार्यांनी केला होता आणि त्याच्यानंतर पुण्यश्लोक अहिल्या देवीनी केला होता, आणि त्याची जाणीव ठेवून माननीय पंतप्रधान महोदयांनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींचा पुतळा, शंकराचार्यांचा पुतळा, भारत मातेचा पुतळा आणि कार्तिक स्वामींचा पुतळा, या चार पुतळ्यांचं तिथं विराजमान केलेलं आहे. हे आताच्या काळातली खूप महत्वाची गोष्ट आहे की या काळामध्ये ते घडत आहे. आता नंतर परत उज्जैनच्या महाकालचा कॉरिडॉर त्यांनी काम हातामध्ये घेतलाय. हे सगळं बदलत्या भारताचं लक्षण आहे. पूर्वी लोक म्हणतात की बाबा आता आपण शिक्षणाकडे गेलं पाहिजे. युरोप जेव्हा शिक्षणाकडे जात नव्हता त्याच्या पूर्वी या देशामध्ये वेद असतील, या देशामध्ये शक्त शैव वैष्णव वेदांत संख्या मीमांसा चार्वाक महावीर चाणक्य यांच्या विचाराचा प्रसार केला जात होता. जेव्हा तिकडे अजून शिक्षणाच्या दार खुली व्हायची होती तेव्हा भारतामधली ही परिस्थिती होती. या देशामध्ये शिंद भारतातलं जे नगर रचनेचं काम आहे ते इतर देशाच्या लाखपटीनं पुढं आहे. आज पण ती परिस्थिती आहे. असा आपला हा भारतातला इतिहास आहे मित्रांनो, आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीकडं आपण ताकदीनं बघितलं पाहिजे. भारत बदलतोय, आयडिया बदलतायत आता भारताच्या. आज देशामध्ये पायाभूत सुविधांचं मोठं जाळं तयार होत आहे. आज तुम्ही बघितलं समृद्धी महामार्ग का नाही याच्या अगोदर आयडिया आली, का नाही डोक्यामध्ये आलं लोकांना की बाबा समृद्धी मार्ग केला पाहिजे, पायाभूत सुविधा तयार केल्या पाहिजेत. आता पुणे टू बेंगलोर जायला वेळ लागतोय म्हणून सरकारनं लगेच नवी घोषणा केली,
14,000 कोटीचा पुणे बेंगलोर पॅरल हायवे निर्माण करताय सरकार, आणि तुम्हाला आता जेवढा वेळ लागतोय त्याच्या निम्या वेळामध्ये तुम्ही बेंगलोरला पोहोचू शकता, यामुळं आपल्या सगळ्या विकासाच्या वाटा खुल्या होत आहेत. आज पुण्यामध्ये येताना विचार करावा लागतो, हे ठीक आहे तुमचं रस्त्याच्या कडेला आहे लगेच येऊ शकतो, पुणे शहरात जायचं म्हणलं तर खूप अवघड आहे, इतकं ट्रॅफिक असतं जाऊ शकत नाही. आणि म्हणून बदलत्या भारतामध्ये बदलत्या महाराष्ट्रामध्ये सरकारनं रिंग रोडचा निर्णय केलाय, येत्या काही वर्षामध्ये पुण्यामधलं हे ट्रॅफिक संपून जाईल अशी परिस्थिती आता निर्माण होताना तुम्हाला दिसणार आहे. हे इतकं वेगळी कामं हातामध्ये घेणं गरजेचं आहे, ते काम आता भारत सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून मित्रांनो होत आहे. आज आपण सगळे सुज्ञ युवक आहोत, आपण राजकारणाच्या बाबतीमध्ये सदाभाऊंनी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलं की राजकारण आता कुठल्या स्टेपला आहे, तुम्ही राजकारणात यायच्या बाबतीमध्ये माननीय शार्दूल साहेब म्हणले की मुलांना तुम्ही सांगितलं पाहिजे की राजकारणामध्ये तुम्ही कसं आलं पाहिजे, तुम्ही पुढे यायला पाहिजे. मित्रांनो, हे राजकारण जर तुम्हाला भेदायचं असेल तर प्रचंड मोठा संघर्ष करावा लागेल. जोपर्यंत तुम्ही संघर्ष करायची तुमची मानसिकता नसेल तर तुम्ही राजकारण करू शकत नाही, कारण राजकारण एका वेगळ्या टप्प्यावरती गेलाय. तुम्ही एक जर प्रस्थापितांच्या विरोधात बोलायला लागला तर लगेच खोट्या केसेस टाकायच्या, तुम्हाला जेलमध्ये टाकायचं, प्रशासनाचा गैरवापर करायचा, पोलिसाचा गैरवापर करायचा, तहसीलदारचा गैरवापर करायचा, तलाट्याचा गैरवापर करायचा, कलेक्टरचा गैरवापर, मग तुमच्या विरोधामध्ये षडयंत्र तयार करायचं. एकट्या भाऊंच्या वरती 100 केसेस होत्या, आता मला वाटतं जवळपास 16 केसेस त्यांच्यावरती आहेत जी शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी आंदोलन केली. माझ्यावरती 10-15 केसेस आहेत की जे सामाजिक चळवळीमधले आहेत. तुम्हाला जर राजकारणामध्ये पुढे यायचं असेल तर तुम्ही ठरवलं पाहिजे की आपण संघर्षाला सामोरं जाऊनच पुढे जाऊ शकतो, तर आणि तरच तुम्ही राजकारणामध्ये या, नाहीतर मला काहीतरी मिळेल, 2-4 बोर्ड लावले तर मला काहीतरी मिळेल, एखादा कार्यक्रम घेतला मला काहीतरी मिळेल, अशी आता परिस्थिती राहिली नाही मित्रांनो. आणि तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय विद्यार्थी म्हणून, आता प्रत्येक आई वडिलांची काहीतरी आशा आहे की तुम्ही शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, माझी मुलगी शिकली पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, आणि शिक्षण जे तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकतं, दुसरा कुठला पर्याय आता तुमच्या समोर नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कुणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं तुम्हाला आज ज्या गोष्टीसाठी तुम्ही पुण्यात आलाय त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा, नाराज होऊ नका. मी अनेक आंदोलनामध्ये सदाभाऊ आणि मी सरकार नसताना अनेक आंदोलनामध्ये होतो, एमपीएससीच्या आंदोलनामध्ये आम्ही गेलो, इथं अरविंद आहे, अनेक मुलांनी आत्महत्या केल्या, 4 पेपर गेला, 1 पेपर गेला, राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेत थोडक्या मार्काने गेलो, इकडं मुलाखतीमध्ये मला बाहेर काढलं आणि म्हणून आत्महत्या केल्या. त्यातलं एक उदाहरण स्वप्नील लोणकर सारखा एक पोरगा, इतका ब्रिलियंट पोरगा होता, त्यानं कशासाठी आत्महत्या केली की सरकारनं त्यांच्या परीक्षेचा निकाल लावला नाही, एका या कारणासाठी त्या पोरगा आत्महत्या केली. जो पोरगा नॅशनल लेवलला काम करत होता, वेगवेगळ्या 18 संस्थांवरती काम करत होता, एका सामान्य कुटुंबातला मुलगा, त्यानं आत्महत्या केली. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय मित्रांनो, तुम्ही तुमचं ध्येय निश्चित करा, ते निश्चित केलेलं ध्येय मिळेलच असं नाही आहे, कारण स्पर्धा खूप आहे, भयानक स्पर्धा आहे, आणि त्या स्पर्धेमध्ये तुम्हाला टिकायचंय मित्रांनो, त्या स्पर्धेमध्ये तुम्हाला टिकायचं आहे. आणि त्या स्पर्धेमध्ये टिकत असताना जर तुम्हाला संधी मिळाली नाही तर हतबल होऊ नका. तुम्हाला अनेक वाट आहेत ना या जगामध्ये, तुम्हाला अनेक मार्ग आहेत की त्या मार्गाने तुम्ही पुढे जाऊ शकता, त्या मार्गाने तुम्ही काही मिळवू शकता. नाराज व्हायचं कारण नाही, नोकरीसाठी शिक्षण ही जी आपली संकल्पना आहे ती जरा डोक्यातनं काढून टाका. प्रत्येक पोराला वाटतं शिकायचं म्हणजे नोकरीला, अरे 8वी शिकलेले सदाभाऊ खोत तुमच्या समोर राज्याचे राज्यमंत्री म्हणून बसलेत, माजी राज्यमंत्री म्हणून, त्यांनी काय आत्महत्या करायची होती का? 8वी का 7वी हो, 7वी. वसंतदादा 34 शिकले होते, 4 या राज्याचे मुख्यमंत्री होते मित्रांनो, 4 मुख्यमंत्री होते. नाराज होऊ नका तुम्ही, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही काहीतरी नवीन करायचं, याचा अर्थ तुम्ही अभ्यास करू नका असं होत नाही, अभ्यास तर करा, चांगल्या पद्धतीनं करा, परंतु तुमच्या ज्या ध्येय आहेत, तुमची जी धोरण आहेत त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही ठाम काहीतरी ठरवलं पाहिजे आणि नाराज होता कामा नये मित्रांनो. आज मी या विषयावरती परत जातो की जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्या काळामध्ये अनेक भटक्या जमातीतल्या लोकांनी संघर्ष केला, अनेक लोकांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केला, परंतु स्वातंत्र्याच्या 5 वर्षानंतर ज्या जातीवरती गुन्हेगारीचा शिक्का बसला होता
तो सिक्का काढायला 5 वर्षाचा वेळ गेला, नाहीतर आज समाजामध्ये पारधी समाज ज्यांना तुम्ही दरोडेखोर म्हणताय, ह्या जमाती रामोशी समाज ज्या उमाजी नायकांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये फार मोठं बंड केलं, त्यांच्यावरती तुम्ही दरोडेखोरीचा त्या काळात सिक्का टाकला, तो जर पुसला लवकर असता तर या जमाती भटक्या विमुक्तातल्या आज स्वातंत्र्य चळवळीतल्या अग्रेसर लढाऊ जमाती म्हणून पुढे आल्या असत्या, पण त्याच्यावरती कुणी विचार केला नाही, त्याच्यावरती कुणी बोललं नाही, त्याच्यावरती कुणी भूमिका मांडली नाही मित्रांनो, आणि ती भूमिका आज या देशामध्ये सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आज चांगल्या पद्धतीने रुजवली जाते आहे. सदाभाऊंनी एक वाक्य पहिल्यांदा वापरलं, सर्व धर्म संभाव, पण ह्याच्यावरती खरं तर विचार करणं गरजेचं आहे. सर्व धर्म संभाव आणि प्रत्येक जण येतो आणि हिंदू धर्मावरती अटॅक करतो, प्रत्येक जण येतो हिंदू धर्मावरती धर्मांतर करण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक जण येतो काहीतरी षडयंत्र रचतो, हा एक वेगळा चर्चेचा विषय आहे, ह्याच्यावरती आपण वेगळ्या व्यासपीठावरती बोलू. पण मित्रांनो, या सगळ्या विषयामध्ये आपण सतर्कतेनं पुढे गेलं पाहिजे. महाराष्ट्र सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं बदलतोय, महाराष्ट्राची आता परिस्थिती वेगळ्या पद्धतीच्या टप्प्यावरती चालू आहे, महाराष्ट्रातलं धोरण आता बदलत आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जवळपास 22 एम्स हॉस्पिटल, जवळपास 22 एम्स हॉस्पिटल या 8 वर्षाच्या काळामध्ये नवीन निर्माण झालेले आहेत, की ज्या एम्स हॉस्पिटलच्या मुळे महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक लोकांना त्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होईल, चांगल्या पद्धतीनं लोकांना फायदा होईल. आयुष्यमान भारत, या देशातल्या सर्वसामान्य लोकांनी आजारी पडावं का न पडावं असा प्रश्न या दवाखान्याच्या खर्चामुळे उपस्थित होतोय, परंतु त्यासाठी 5 लाख रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून एखाद्यानं आयुष्यमान कार्ड काढलं तर त्या लोकांना मिळू शकतं. हे आता बदलत्या भारतातलं अनेक जे विषय आहेत त्यातला एक विषय एक आयुष्यमान भारतचा आहे मित्रांनो. आणि म्हणून आज तुम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पुण्यामध्ये आलाय, जाधवर ग्रुपचं मी मनापासून कौतुक करतो की सामान्य कुटुंबातून तुम्ही येऊन पुण्यासारख्या ठिकाणी इतकी मोठी संस्था उभा केली आहे, आणि या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण देत आहे. मला चेअरमन बोलले की आदिवासी समाजाच्या जमातीच्या 2000 मुलींना आम्ही इथं आणून आमच्या संस्थेच्या माध्यमातून शिकवलं आणि त्यांना नोकरीला लावलं, हे सुद्धा बदलत्या भारतातलं एक उदाहरण आहे. हे बदलत्या भारतातलं उदाहरण आहे की तुम्ही इथं सामान्य कुटुंबातल्या लोकांना आणताय, त्यांना शिकवताय, त्यांच्यावरती खर्च करताय, हे विचार बदलला पाहिजे ना. हीच परिस्थिती आहे, ही सिच्युएशन बदलली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण या देशासाठी काय करू शकतो याचा विचार तुम्ही केला पाहिजे. बदलत्या भारतामध्ये नगर जिल्ह्यातल्या राहीबाई पोपळे सारख्या एका बीज मातेना पद्मश्री पुरस्कार मिळाला. त्यांचं लक्ष दिल्लीमधून जे पद्मश्री पद्मविभूषण देतात त्यांचं लक्ष महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यातल्या एका छोट्या गावात गेलं जिथं बीज माता आहेत, की देशी वाणाची सगळी बियाणं त्यांनी अनेक वर्षापासून जतन केलेली आहेत, त्यांच्याकडे त्यांचं लक्ष गेलं. एक दशरथ मांझी नावाचा बिहार मधला एक शेतकरी माणूस ज्यांनी स्वतः रस्ता तयार केला, आपण युट्यूब वरती टाकल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, त्यांना पद्मश्री पुरस्कार केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला. नाहीतर पूर्वी सगळे नुसते हिरो हिरोईन इकडं तिकडं यांनाच पुरस्कार मिळायचे, पद्मश्री पद्मविभूषण आताही मिळत आहेत, कलाकारांना पण मिळाले पाहिजेत. परंतु देशाच्या ग्रामीण भागामध्ये कुठं कुठं काय काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे आपण सगळ्यांनी बघायचं, त्यांच्याकडे लक्ष केंद्रित करायचं आणि त्यांना त्या पद्धतीनं आपण सन्मानित करायचं. हे काम आता बदलत्या भारतामध्ये होतोय मित्रांनो. पूर्वीची परिस्थिती वेगळी होती, पाकिस्तान काश्मीर मागायचा इंडियाकडे आणि जगामध्ये भूमिका मांडायचा की आम्हाला काश्मीर पाहिजे. आता नरेंद्र मोदींच्या काळात परिस्थिती आहे, पाकिस्तान आता तांदूळ मागतोय. आज तुम्ही कुठेही जाऊन बघा, मीडियामध्ये ते चाललंय, आज इतकी मोठी महागाई तिथं वाढलेली आहे, तिथली परिस्थिती आता बिघडलेली आहे. आज जेव्हा हेमराज नावाचा आपला जवान मुंडक सोडून नुसतं प्रेत त्यांनी पाठवून दिला होता, दुसरा सौरभ कालिया नावाचा आपला जवान 22 तुकडे केले होते, त्याच्यानंतर सरबजीतची आपण हत्या झालेली बघितली. पण अभिनंदनच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं, अभिनंदनजी जेव्हा तिथं सापडले तेव्हा त्यांना सन्मानपूर्वक वाघा बॉर्डर वरती आणून सोडलं, हा बदलता भारत आहे.
ही परिस्थिती बदललेली आहे. सरकार पूर्वी पण होतं, आता पण आहे, पण आता ह्या सगळ्या बदलत्या काळामध्ये जगाच्या बाजारपेठेमध्ये भारताची मान आता उंचावती आहे. कोविडच्या काळामध्ये तुम्ही आम्ही बघितलं मित्रांनो, कोविड आला त्याचं लक्षण काय आहे त्याच्या बाबतीतल्या सूचना आपल्याला माहीत नव्हत्या, परंतु भारतानं अखंड जगाला दिशा देण्याचं काम केलं. कोविडच्या बाबतीमध्ये भारतानं लसीचा शोध लावला, जगातले सगळे देश प्रयत्न करत होते, भारतानं पहिल्यांदा लसीचा शोध लावला, अख्ख्या जगाला लस पुरवली. आज तुम्ही सेंटरला आलाय, केंद्रस्थानी आलाय, जेव्हा पीपीई किट आपल्याकडे नव्हते पहिल्यांदा बातम्या आल्या, आपण सगळ्यांनी बघितल्या पीपीई किट मिळत नाहीत, आपण बाहेर मागवतोय. भारतानं या अडचणीमध्ये संधी शोधली आणि लगेच पीपीई किट तयार करायला घेतले, व्हेंटिलेटर करायला घेतले, मास्क तयार करायला घेतले. म्हणजे आत्मनिर्भर भारताची जी भूमिका सदाभाऊ खोतनी मांडली त्या भूमिकेमध्ये आता आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे. आपण आपल्या राष्ट्रासाठी काय करू शकतोय का, आपल्या गावासाठी काय करू शकतोय का, आपल्या जिल्ह्यासाठी काय करू शकतोय का, याच्या बाबतीतली भूमिका आपण सगळ्यांनी मित्रांनो मनातून ठरवली पाहिजे आणि त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. नाहीतर हे सरकारनं द्यावं, ते सरकारनं द्यावं, हे सरकारनं दिलं नाही, ते सरकारनं दिलं नाही असं न करता आपण स्वतः त्या विषयामध्ये काय करणार आहोत, आपण त्या विषयामध्ये पुढे कसं जाणार आहोत याचा विचार आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि हा जर विचार आपण सगळ्यांनी सामूहिकपणे केला तर निश्चितपणे आणखी बदलत्या भारतासाठी आपलं योगदान, आपलं प्रत्येकाचं योगदान हे भारतासाठी लागू शकतं. त्या बाबतीमध्ये सगळ्या युवा मित्रांनी विचार केला पाहिजे, आपण सगळ्यांनी व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. नाहीतर आपण पुण्यात आलोय, कोणतरी सिगारेट ओढतोय, कोणतरी बिअर पितोय, कोणतरी हे करतोय. माझं युवकांना हात जोडून विनंती आहे की तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून आहे, तुमच्यावरती तुमचं घर अवलंबून आहे, तुमच्यासाठी आई वडील रात्रंदिवस शेतामध्ये मेहनत घेत आहेत आणि त्या मेहनतीला काही स्वरूप द्यायचं असेल, त्या मेहनतीचं काही चीज करायचं असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे सिरियसली बघितलं पाहिजे, सिरियस तुम्ही घेतलं पाहिजे. कॉलेजचा जो 2-4-5 वर्षाचा काळ आहे तो काळच अत्यंत महत्वाचा आहे तुमच्यासाठी. प्रत्येकाला वाटतं आपण काहीतरी करावं, काहीतरी बदलावं, कोण गाडीवर येतोय, कोण फोर व्हीलर मधनं येतोय, मग आपल्या आई वडिलांनी पण आम्हाला 2-व्हीलर द्यावी, आम्हाला 4-व्हीलर द्यावी. अरे आपल्या आई वडिलांची तशी परिस्थिती नाही आहे, आपल्या आई वडील आपल्यासाठी इतकं करताय हेच भरपूर झालं. जे स्वतः रानामध्ये राबतायत, उपाशी तापाशी राहतायत आणि आपल्याला पुण्यामध्ये राहण्यासाठी, जेवणासाठी, मेससाठी, कॉलेजच्या खर्चासाठी पैसे पाठवून देत आहेत, याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि त्या विचाराचा आपण कृतीमध्ये आणला पाहिजे, त्यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे. या व्यासपीठावरती हे काही सगळे सुखासुखी आलेले नाहीत, जाधवर ग्रुपनी या सगळ्यांना काय असं सहज बोलवलेलं नाही, त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये काम केलंय. आता गायकवाड ताई या खाटाव तालुक्यातल्या एका छोट्या गावात आलेत, ज्यांना तुम्ही आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिला. गावामध्ये सरपंच होणं फार अवघड आहे मित्रांनो, एक वेळ आमदार होणं सोपं आहे पण सरपंच होणं फार अवघड आहे. कारण भावाच्या विरुद्ध भाव, बहिणीच्या विरुद्ध बहीण, चुलत्याच्या विरोधात पुतण्या, सासूच्या विरोधात सून, बापाच्या विरोधात मुलगा, आईच्या विरोधात मुलगी, अशा निवडणुका राज्यात झालेत आणि त्या निवडणुकीत जनतेतून यायचं हे फार अवघड काम आहे आणि ते काम रंजनाताईंनी साकार केलं आणि त्या गावासाठी काम करतायत. म्हणून आज जाधवर ग्रुपनी त्यांना सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातनं शोधून आणलं. सरपंच तर 28,000 ग्रामपंचायती मित्रांनो महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या एका सरपंचाला त्यांनी का आणलं, त्यांनी काहीतरी चांगलं काम केलंय. बीड मधले जिल्हा परिषदेचे सदस्य इथं आलेत, त्यांचा सन्मान आपल्या इथं झाला. तर मित्रांनो या सगळ्या ग्रामीण भागातली ही परिस्थिती आहे आणि राजकारणामध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टीचा सारासारा अभ्यास करा, संघर्षाची तयारी ठेवा, या महाराष्ट्राचा या देशाचा सगळा अभ्यास करा आणि कशा पद्धतीनं आपण पुढे जायचं याचा विचार करा. तुम्ही जर ठरवलं तर येऊ शकतं, कारण 2014 तुम्ही बघितलं लोकसभेची निवडणूक झाली की पुढाऱ्यांच्या हातामध्ये निवडणूक राहिली नाही, सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली, ज्यांना तिकीट मिळेल तो खासदार झाला. सुशील कुमार शिंदे जे आपल्या राज्याचे नेते आहेत त्यांनी एकदा मुलाखतीमध्ये सांगितलं, नशीब माझं डिपॉझिट वाचलं, त्याची मुलाखत एकदा मी बघितली, ते देशाचे गृहमंत्री होते, की बरं इतक्या लोकांनी हातामध्ये निवडणूक घेतली होती माझं डिपॉझिट वाचलं. म्हणजे जनतेनी जेव्हा एखादी निवडणूक हातामध्ये घेतल्यानंतर काय होतं हे तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांनी बघितलं, देशातल्या लोकांनी बघितलं. त्यामुळं या राजकारण्यांना तुम्ही नुसतं नावं न ठेवता, राजकारण्यांना नुसतं तुम्ही हे असे आहेत ते तसे आहेत, हे अमुक आहेत हे तमुक आहेत असं न करता,
जर तुम्हाला राजकारणी वाईट वाटताय तर तुम्ही स्वतः त्यामध्ये या, राजकारणाला सुधारा, जे चुकीचे लोक वाटतायत त्यांना बाजूला करा आणि त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पोराने तिथं यावं आणि त्यासाठी तुम्ही काहीतरी चांगला संघर्ष करावा, विचार करावा, काहीतरी राज्याचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं व्हिजन ठेवून तुम्ही सगळ्यांनी पुढे यावं अशा पद्धतीच्या मी तुम्हाला एक विनंती करतो. आणि परत एकदा जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट यांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.